7 बजकर 43 मिनट के 64 रुपये के ओवरलैप प्लेटफॉर्म क्रमांक 2 की लेकर रवाना होने के बाद 2048 प्लेटफॉर्म क्रमांक 5 किनाऱ्यापासून बुलढाणा चौरस्ताकडे 5 किनाऱ्यापासून बुलढाणा चौरस्ताकडे 5 किनारे से बुलढाणा चौरस्ता विकास हो रही है। प्लेटफॉर्म क्रमांक 5 किनाऱ्यापासून बुलढाणा जलदकडून जाणार आहे। प्लेटफॉर्म क्रमांक 5 किनाऱ्यापासून बुलढाणा जलदकडून जाणार आहे।